5 बोटाने असो, पेनाच्या साह्याने असो किंवा आपल्या चुटकीने असो, पण रांगोळी तर काढायलाच हवी, हो ना? तर नमस्कार मैत्रिणींनो, मी निकिता आणि निकिता रंगोली आर्ट आपल्या युट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. आणि आजच्या आपल्या छोट्याशा व्हिडिओमध्ये आजच्या व्हिडिओमध्ये मी 2 रांगोळ्या काढून दाखवणार आहे, ज्या अतिशय पटकन होणाऱ्या, खूप साध्या आणि सोप्या आहेत. तर जसं सुरुवातीला तुम्ही ऐकलंच त्या पद्धतीने आजच्या ज्या 2 रांगोळ्या आहेत ते ज्यांना 5 बोटाने रांगोळी काढता येत असेल ते 5 बोटाच्या साह्याने काढू शकतात, किंवा ज्यांना 5 बोटाने काढता येत नसेल, पेनाने काढायला आवडत असेल तर ते पेनानेही काढू शकतात अशा आहेत. आणि ज्यांना पेनानेही काढता येत नसेल किंवा 5 बोटानेही काढता येत असेल, जे फक्त चुटकीच्या साह्याने काढू शकत असतील तर त्यांनाही काढता येतील अशा आजच्या आपल्या 2 डिझाईन्स आहेत. मी आजच्या रांगोळ्यांमध्ये माझ्याकडे जी बॉटल मी जिचा नेहमी वापर करून डिझाईन्स काढते तिचाही वापर केलेला आहे आणि चुटकीच्या साह्याने रंग पण भरलेले आहेत आणि चुटकीच्या साह्याने बाकीची डिझाईन पण काढलेली आहे. तर तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही काढू शकतात, पण आजच्या डिझाईन्स अशा आहेत की तुम्ही कुठल्याही, तुम्हाला ज्या पद्धतीने काढता येत असेल त्या पद्धतीने काढू शकतात. तर नक्कीच ट्राय करा आणि आजच्या व्हिडिओमधील डिझाईन्स तुम्हाला कशा वाटल्या ते कमेंट्स करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत रांगोळ्यांची प्रॅक्टिस नक्कीच करा, नक्कीच जमतील. धन्यवाद. थँक्यू.